तर नमस्कार मंडळींनो, आता वाजले असं संध्याकाळचे 6 आणि तुम्ही बघू शकताय वातावरण एकदम भारी वाटतं संध्याकाळचा गावातला आपला। आणि आम्ही चाललो आता कणगे काढूच्यासाठी। कणगे म्हणजे कंदमुळा। ती कंदमुळा जमिनीच्या आतमध्ये असतात आणि ते आता आमका काढूचे आहेत। आणि बहिणाने हट्ट करू लागले की आमका आत्ताच्या आत्ता काढूचे आहेत, उद्या आम्ही घरात जातलो। तो बहिणी आणि इल्लेले जात्रेसाठी, तर दुसऱ्या दिवशी आता जाऊचे आहेत, तर संध्याकाळी आता काढूया म्हणायला लागले। कारण सकाळी आपण उशीर जातलो कंदमुळा काढीपर्यंत आणि घरात जाईपर्यंत। बहिणी बाबांका सांगा होती कंदमुळा काढा म्हणून, पण बाबा म्हणायला लागले सकाळी काढूया, आता खडे आता खूप टाईम झालं म्हणायला लागले। आणि तितक्या दिलं दादा म्हणाला आपण काढून देते म्हणून। दादा म्हणजे माझा चुलत भाव, आणि तो म्हणायला लागलो आपण काढून देते। आणि तुम्ही बघू शकता खणाक बिनाक चालू केल्यान। तर मंडळींनो, कणगे हे उकडून खाऊच्यासाठी एक नंबरच लागतात। माका तर उकडून खाऊ आवडतात, तुमका कशा आवडतात ते तुम्ही सांगा माका कमेंट बॉक्समध्ये। आणि आता गावले आहेत बहिणी, हे बघता ते एकदम सामान काढूचे लागतात, नाहीतर ते तुटतात। त्यांना पिका वगैरे लागला ना तर तुटतात ते। तर मंडळीने खूप प्रयत्नानंतर खूप खणान झाल्यानंतर दादा आमचे इतके बरे कणगे गावले बघू शकताय। आणि आता अजून गावतले तितके दिले माईच्या गाताला एक लागले बहिणी, तुम्ही बघू शकताय। माई ऐका येणार नाही ऐक तर। ह्यांका व्हिडिओंचो इतको त्रास किती आहे तो माका कळना नाही। व्हिडिओ चालू केले का पळतात। मी एक आपलो असो बारीकसो कुटुंबासोबत एक मज्जा म्हणून एक व्लॉग बनवले छोटोसो। तर शेवटी सगळ्यांका बघून बाबा आमचे इलेत आणि खणाक चालू केल्यानी आता कणगे खूप गावतले आणि नक्कीच गावतले खूप। माका माहिती आहे बाबा इले म्हणजे कणगे खूप गावतलेच। आणि दादाकडे एकदम सांभाळून एक कणगी काढता, ती अक्की काढूची आहे। दादा बघूया अक्की काढता का नाही, ती मोठी या म्हणता। तर बाबांचे फॅन फॉलोवरांनो कसा वाटता ह्या गावातला वातावरण आणि एकत्र मिळून कणगे काढूक सॉलिड मज्जा ना। आता बघूया बाबा कितके कणगे काढतात ते। तर मंडळी तुम्ही बघू शकता कणग्यांचो एक घोस गावलो आमका, आणि तो घोस मी आता हातात घेतलाय, तुम्ही बघू शकताय। पण ते एकदम बारके आहेत, त्यांका एकदमच लहान आहेत ते, पण खाऊक मजा येतात असले उकडलेले। चला आणखी शोधूया गावतले। तर मंडळी नो ह्याचा झाड आहे ना, तिथं साडी घातली आहे बघा। इसर आवळा लागतात, आवळा म्हणजे तुमका माहीत असतले। आणि आवळ्याचे वळेसार सुद्धा केले जातात आणि त्यांका वास मस्त येतात। आणि आम्ही कायम इसर लहान असताना आवळा तुझ्यासाठी येऊ सकाळी। तर बहिणी हातात मांग्याची काठी घेतली आणि ते काय स्लो मोशन व्हिडिओ करूया म्हणून झाशीची राणी दिसतले एकदम मेळत केले ते का। तर मंडळी इतके आमचे कणगे जमले आणि आईन ते उकडून ठेवले ना आमच्या समोर, तुम्ही बघू शकता कितके बरे कणगे आमका गावले ते। तर आणखी उद्या काढूचे। तर मंडळी तुम्ही बघू शकता बहिणी आणि घरात जातात आणि माका पण खूप दुःख झालं, मी माझं रडतंय। तर मंडळी आजचा जर व्लॉग जर आवडला असा तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा। धन्यवाद।